सुस्वागतम ओरल हेल्थ मॅनेजमेंट बाय डॉक्टर अलका खाडे या सदरात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सकाळी न्याहारी करणे आरोग्यासाठी खूप महत्वाचे असते, मात्र काही जण सकाळी न्याहारी न करताच कामाला सुरुवात करतात. न्याहारी टाळल्याने रोगप्रतिकारक शक्तीवर परिणाम होत असून ते आरोग्यासाठी अपायकारक असल्याचे मत संशोधकांनी व्यक्त केले आहे. संसर्गापासून लढण्यासाठी रोगप्रतिकारक शक्ती चांगली असण्याची गरज असते, मात्र सकाळी उपाशी राहणे हे संसर्गापासून लढण्यासाठी हानिकारक असू शकते आणि त्यामुळे हृदयविकाराचा धोका वाढू शकतो. न्याहारी वगळल्याने मेंदूमध्ये प्रतिक्रिया निर्माण होऊन रोगप्रतिकारक पेशींवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. सकाळी दीर्घवेळ उपाशी राहिल्याने किंवा न्याहारी टाळल्याने आरोग्यावर कसा दीर्घ परिणाम होतो असे या संशोधनातून सांगितलेले आहे. मला तुम्हा सर्वांना हे सांगायचं आहे की उपवास हा आरोग्यदायी आहे आणि याविषयी जागरूकता वाढत आहे आणि उपवासाच्या फायद्याचे भरपूर असे पुरावेसुद्धा आहेत. मात्र उपवास कधी आणि कसा करायचा हेही महत्त्वाचं आहे. सकाळी झोपेतून उठल्यानंतर अधिक भूक लागलेली असते, त्यामुळे सकाळी भरपूर न्याहारी घेणे आवश्यक असते. मात्र न्याहारी टाळल्याने मज्जासंस्था आणि रोगप्रतिकारक शक्ती याच्यावर परिणाम होतो असे या संशोधकांनी सांगितलेले आहे. 23 फेब्रुवारी 2023 इम्युनिटी या नियतकालिकामध्ये हे प्रसिद्ध झाले आहे. तेव्हा मित्र हो, ब्रेकफास्ट जरूर जरूर करा. इथेच थांबते, पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद. सुस्वागतम ओरल हेल्थ मॅनेजमेंट बाय डॉक्टर अलका खाडे या नावाने माझे यूट्यूबवरती 178 व्हिडिओज आहेत. जर तुम्हाला एखाद्या विषयाबद्दल जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद. तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता, ओरल हेल्थ मॅनेजमेंट बाय डॉक्टर अलका पाखरे खाडे, आणि माझं फेसबुक पेज आहे डेंटल केअर क्लिनिक बाय डॉक्टर अलका खाडे. तुम्ही मला यूट्यूबवर फॉलो करू शकता, ब्युटिफुल लाईफ बाय डॉक्टर अलका खाडे. थँक्स फॉर वॉचिंग.